ताजा अपडेट्ससाठी भेट द्या agrovan.com वर। नमस्कार, मी श्रमिक, ॲग्रोवन डिजिटल मध्ये आपलं स्वागत। बघूयात आतापर्यंतचे काही ताजे अपडेट्स। आषाढी एकादशीला मानाच्या 10 पालख्यांसह इतर पालख्यांनाही पंढरपूरला जाण्याची परवानगी द्यावी अशी विनंती करणारी जनहित याचिका मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठात करण्यात आली होती। मात्र नागपूर खंडपीठाने ती फेटाळून लावली आहे। राज्य सरकारनं मानाच्या 10 पालख्यांनाच पंढरपूरला जाण्याची परवानगी दिली आहे। वेगवेगळ्या धार्मिक संस्थांनी मानाच्या पालख्यांसह इतर पालख्यांनाही पंढरपूरला जाण्याची परवानगी मिळण्यासाठी राज्य सरकारला निवेदन सादर केलं होतं। याचिकाकर्त्या समितीनं 8 जूनला मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंना पत्रही लिहिलं होतं, पण सरकारनं त्याची दखल घेतली नाही आहे। गोंदियात पीक कर्ज वाटपात माघारलेल्या 2 राष्ट्रीयकृत बँकांमधल्या शासकीय खाती बंद करण्याची कारवाई करण्यात आली आहे। कामकाजात कोणत्याही प्रकारची सुधारणा झाली नसल्यानं या 2 बँकांमधली शासकीय खाती आता बंद करण्यात आली आहेत। जिल्ह्यातल्या इतर बँकांनी पीक कर्ज वाटपाचं उद्दिष्ट तात्काळ पूर्ण करावं, अन्यथा त्यांच्यावर कारवाई करण्यात येण्याचा इशारा जिल्हाधिकारी राजेश खवले यांनी कर्ज वाटप आढावा बैठकीत दिला आहे। तसंच सर्व पात्र शेतकऱ्यांना 15 जुलैपर्यंत पीक विमा काढण्याचं आवाहनही करण्यात आलंय। शिवाय पीक कर्जाबाबत काही अडचणी असल्यास आपल्या बँकेशी अथवा अग्रणी बँक व्यवस्थापक किंवा जिल्हा उपनिबंधकाशी संपर्क साधावा अशा सूचनाही त्यांनी यावेळी केल्या आहेत। खान्देशात नवती केळीची काढणी सुरू झाली आहे। जे दर जाहीर होत आहेत त्याच्या तुलनेत शेतकऱ्यांना क्विंटल मागे 100 ते 180 रुपये कमी दिले जात आहेत। मंदी, जास्त आवक आणि कमी उठाव तसंच कोविड अशी कारणं देत खरेदीदार व्यापाऱ्यांची मनमानी सध्या सुरू आहे। रावेर जळगाव बाजार समितीत रोज केळीचे दर जाहीर करते, पण या बाजार समित्यांकडे खरेदीदारांचा संपर्क आणि पत्ते उपलब्धच नाहीत। तर नियमनमुक्तच्या आदेशांची पायमल्ली या बाजार समित्या सतत करतात। याबाबत अनेकदा तक्रारीही आल्यात, पण शिवारात जाऊन बाजार समित्या कुठल्याही चौकशी तपासणी करत नाहीत। बाजार समित्याच खरेदीदारांची पाठराखण बजाव करतायत असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे। अमरावती जिल्ह्यात 1 जुलैपासून पावसानं दडी मारल्यानं सुरुवातीला पेरण्या झालेल्या क्षेत्रातली पिकं आता पावसाअभावी खराब होण्यास सुरुवात झाली आहे। तसंच पावसाच्या खंडामुळे या आठवड्यात झालेल्या 93,000 हेक्टरपैकी किमान 50,000 हेक्टरमधल्या पेरण्या उलटण्याची शक्यता आहे। शेतकऱ्यांनी मृग नक्षत्रात सोयाबीन पेरण्यांना सुरुवात केली, मात्र त्यानंतर पावसानं ओढ दिली आहे। जमिनीत आर्द्रता असल्यानं सोयाबीन पिकांना काही काळ तग धरला होता, पण आता पावसानं खंड पडल्यानं आणि तापमानात वाढ झाल्यानं कोवळ्या पिकांनी माना टाकल्यात। काही भागातल्या जमिनीत ओल असल्यानं बीजांकुर निघाली, मात्र आता आर्द्रतेच्या भागातली सोयाबीन बियाणं जमिनीत कुजायला सुरुवात झाली आहे। पावसात मोठा खंड पडल्यानं अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे। मोठ्या विश्रांतीनंतर पाऊस पुन्हा सक्रिय होणार असून अनेक भागात ढगांची दाटी होऊ लागली आहे। आज राज्यात पाऊस जोर धरणार असून विदर्भात तुरळक ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय, तर कोकणातही पाऊस सक्रिय होण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे। जवळपास 3 आठवडे पावसानं दडी मारल्यानंतर अरबी समुद्रावरून नैऋत्य मोसमी वारे सक्रिय होण्याची चिन्ह दिसत आहेत। यातच बंगालच्या उपसागरात आंध्र प्रदेश आणि ओडिशाच्या किनाऱ्यालगत रविवारी 11 जुलैपर्यंत कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्याचे संकेतही आहेत। या दोन्ही स्थिती पोषक ठरल्यानं राज्यात पावसाला पुन्हा सुरुवात होणार आहे। यासोबतच ॲग्रोवन अपडेटमध्ये तेच सांगूयात। अधिक अपडेटसाठी ॲग्रोवनच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा। जगप्रसिद्ध नेटाफिम कंपनीची आधुनिक इस्रायल तंत्रज्ञानाने बनवलेली सर्व पिकांसाठी उत्तम ठिबक सिंचन पद्धती नेटाफिम।